Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margaon, Vasco and Porvorim. अनमोड आबकारी चेकपोस्टाल्यान जी आमका गेल्या 8 महिन्यातली आकडेवारी मिळालेली असा। या 8 महिन्यात गोव्यातून म्हणजे कर्नाटकाच्या बॉर्डरीतून जी परराज्यात असो कर्नाटकात असो ती दारू तस्करी जाता तिची एकूण 20 प्रकरणा नोंद झाली असा। 20 प्रकरणात एकूण 4258 लिटर दारू आणि तिची रक्कम जाता 32,78,777 इतली जाता। एकूण 16 वाहना जप्त केली असा तिची रक्कम जाता 1,62,00,000 इतली जाता। बेळगाव दक्षिण आबकारी विभागात क्षेत्रात जी गाव येतात जे तालुके येतात म्हणजे खानापूर असो कणकोंबी असो बेळगाव असो या तालुक्यात तसेच इलेक्शनात काळात असू देत एकूण 510 प्रकरणा ही नोंद केली असतात आणि या 510 प्रकरणात एकूण 10,158 लिटर गोयचो सोरो जप्त केला असा। त्याची रक्कम जाता सुमारे 81 लाख रुपये इतली रक्कम जाता। कारवार चेकपोस्टातल्यान गेल्या 1 महिन्यात 4 प्रकरणा नोंद केली असा आणि या 4 प्रकरणात वाहना आणि दारू असे एकूण 1 कोटी रुपयांचो मुद्देमाल हो कारवार हांगासर माजाळी आबकारी विभागान जप्त केलो असा। गोव्याच्या सीमेचेर जी गावां आसात तालुके आसात खानापूर बेळगाव जोर्डा आणि कारवार हांगासर ज्यो बॉर्डरीचेर ज्यो गावां आसात त्या गावांनी हमखास गोयचो सोरो हो विक्री जाता। तसेच तस्करीतल्यान एक निदर्शनात येल्ले आसा ते म्हटल्यार कर्नाटका तमिळनाडू आंध्र प्रदेश केरळ या भागात ही गोव्यातल्या मोठ्या प्रमाणात दारूची तस्करी जाता। वाहना जप्त केल्ली आसा ती या भागातल्या मोठ्या प्रमाणात वाहना आसात।